Hello, good afternoon, and yet welcome to this session, yet another session of public revenue. I know we are going through a lot and lot of public revenue, and we have seen a lot many topics, subtopics around public revenue. Today, we are going to see what is impact, what is incidence, and some things related to the impact of tax, incidence of tax. Okay, before that, yeah, this was the things that we learned in the last lecture. It was goods and service tax, how it works, and what is the structure, that is dual structure, CGST and SGST, what is integrated GST, and then we have seen how it is helpful, if it is helpful at all. And then today we are going to see impact, shifting, and incidence. Let's see what has given in the book's page. In the study of problem of incidence of taxation, we come across three distinct and interrelated terms, namely impact, shifting and incidence. So जेव्हा आपण टॅक्सेशन बद्दल बोलत असतो तेव्हा तीन महत्वाच्या टर्म्स आपल्याला समजून घ्यायला लागतात. त्या आहेत इम्पॅक्ट, शिफ्टिंग आणि इन्सिडन्स. या एकमेकात खूप इंटर रिलेटेड असतात, ज्याला आपण म्हणू शकतो इम्पोजिशन ऑफ टॅक्स, ट्रान्सफर ऑफ टॅक्स आणि सेटलिंग ऑफ टॅक्स. So being impact become imposition, shifting become transfer, and incidence become settling of tax. According to Seligman, um, impact is the initial phenomenon, shifting is intermediate process, and incidence is the result. So impact हे is like a starting point. रेसमध्ये जो असतो ना, जिथे आपण ऐकतो गेट सेट गो, तो वाला पॉइंट. शिफ्टिंग म्हणजे तुमचे ओव्हरऑल टॅक्सेशनच्या प्रोसेसमधल्या छोट्या छोट्या गोष्टी, आणि इन्सिडन्स हे त्या टॅक्सेशन प्रोसिजरचा रिझल्ट असा असतो. सो व्हॉट इज द इम्पॅक्ट ऑफ टॅक्स? Impact of tax is on the person on whom the tax is imposed in the first instance. ऐका हा, काय म्हटलंय त्यांनी? इम्पॅक्ट ऑफ टॅक्स इज ऑन द पर्सन, म्हणजे एखादा टॅक्स हा त्या पर्सनवरती इम्पॅक्टेड असतो. एखादा टॅक्सचा असा इम्पॅक्ट होतो त्या पर्सनवर की जेव्हा टॅक्स पहिल्यांदा त्या माणसावर बसवला जातो किंवा त्या इंडिव्हिज्युअलवर, त्या कंपनीवर इम्पोज केला जातो. ओके, whom tax is imposed in the first instance and who deposits the tax in the government treasury. आणि जो माणूस ऍक्च्युली गव्हर्नमेंट ट्रेजरीमध्ये, गव्हर्नमेंटच्या तिजोरीत पैसे भरतो, सो ही इज कॉल्ड impact. Not he's the procedure or the aspect is called impact of tax. जेव्हा एका माणसावरती पहिल्यांदा टॅक्स बसवला जातो आणि जो माणूस तो टॅक्स गव्हर्नमेंट तिजोरीत भरतो त्याला इम्पॅक्ट ऑफ टॅक्स असं म्हटलं जातं. ओके, द इम्पॅक्ट ऑफ टॅक्स इज दस द फर्स्ट पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट. इम्पॅक्ट म्हणजे टॅक्स पहिल्यांदा कुणावर बसवला जाईल हे ठरवणं, किंवा हे पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट, फर्स्ट पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट, याला इम्पॅक्ट ऑफ टॅक्स असं म्हटलं जातं. इम्पॅक्ट ऑफ टॅक्स इज ऑन द पर्सन हु इज रिस्पॉन्सिबल फॉर द पेमेंट ऑफ टॅक्स. म्हणजे ऍक्च्युली सरकारकडे जो टॅक्स पे करतो त्याच्यासाठी रिस्पॉन्सिबल असलेला माणूस हा आपण असं म्हणू शकतो की तो असतो जो इम्पॅक्टच्या अंडर येतो. In short, the term impact refers to the immediate money burden on tax. सो शॉर्टली, अगदी छोट्या ह्याच्यात आपण असं म्हणू शकतो, इम्पॅक्ट म्हणजे इमिजिएट मनी बर्डन ऑफ अ टॅक्स. अगदी लगेच टॅक्स प्रोसिजरच्या सुरुवातीला ज्याला भरायला लागतं. सो नॉर्मल डायरेक्ट टॅक्सच्या बाबतीत, इन्कम टॅक्सच्या बाबतीत जो माणूस सॅलरी घेत असतो किंवा ज्याच्या इन्कमवरती टॅक्स लागतोय, सो दॅट इज इम्पॅक्ट ऑफ टॅक्स. पण इनडायरेक्ट टॅक्सच्या बाबतीत मे बी प्रोड्युसर बिकम्स इम्पॅक्ट ऑफ टॅक्स, कारण प्रोड्युसर हा पहिल्यांदा टॅक्स पे करतो. मे बी त्याच्यानंतर होलसेलर पे करतो, रिटेलर पे करतो किंवा असं, पण पहिल्यांदा कोण पे करतं? प्रोड्युसर. सो प्रोड्युसर मनी बर्डन to pay the tax becomes impact of tax. When the tax is imposed, its impact will be on some person who may try to pass it on some other person. So डायरेक्ट टॅक्सच्या बाबतीत हे पॉसिबल नसतं बर्डन ट्रान्सफर करणं. तुम्हाला माहितीये डायरेक्ट टॅक्स म्हणजे इन्कम टॅक्स, वेल्थ टॅक्स हे आपल्या स्वतःलाच भरायला लागतात. पण इनडायरेक्ट टॅक्सच्या बाबतीत प्रोड्युसर त्याचं बर्डन पास करतो होलसेलर रिटेलरवर. सो इम्पॅक्ट कॅन बी ट्रान्सफरेबल टू अदर पर्सन. The process of transferring money burden is called shifting.
सो आता आपण दुसऱ्या टर्मकडे चाललोय आणि म्हणून हे जे मनी बर्डन पास करायची प्रोसेस असते प्रोड्युसरकडून होलसेलरकडे, होलसेलरकडून रिटेलरकडे, रिटेलरकडून पुन्हा एकदा कन्झ्युमरकडे मे बी, त्याला म्हणतात शिफ्टिंग प्रोसेस किंवा शिफ्टिंग. द प्रोसेस ऑफ शिफ्टिंग ऑफ टॅक्स स्टार्ट्स फ्रॉम इट्स इम्पॅक्ट अँड एन्ड्स ॲट द पॉइंट ऑफ इन्सिडन्स. सो ही जी शिफ्टिंगची प्रोसिजर आहे, शिफ्टिंग ऑफ टॅक्स, ही इम्पॅक्ट पासून सुरू होते आणि पॉइंट ऑफ इन्सिडन्सला म्हणजे या प्रोसेसच्या एंड पॉइंटला, रिझल्ट पॉइंटला येऊन थांबते. ओके. Shifting of tax burden. बघा, when a tax is imposed on any person, it is quite possible that it may be transferred or shifted to the second person, and this tax may be ultimately borne by the second person or again transferred to the others by whom it is finally borne. अगदी सोपं पुन्हा एकदा सेम उदाहरण देणार आहे मी तुम्हाला. जेव्हा प्रोड्युसर कडून ज्याच्यावर इम्पॅक्ट पडलाय, कारण तो पहिला पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट आहे, त्याच्याकडून जेव्हा होलसेलरकडे आलं किंवा होलसेलरकडून रिटेलरकडे आलं, रिटेलरकडून फायनली जेव्हा कन्झ्युमरकडे टॅक्स बर्डन आलं, म्हणजे टॅक्स भरायची वेळ आली, तर ह्या एका माणसाकडून दुसऱ्या माणसाकडे, एका फर्मकडून दुसऱ्या फर्मकडे हे टॅक्स बर्डन जे शिफ्ट होत आहे, त्या प्रोसिजरला म्हणतात शिफ्टिंग. ओके. Thus, the person who originally pays the tax may not be actually bearing its money burden as such. आणि त्यामुळे असं म्हणू शकतो की इम्पॅक्ट ज्याच्यावर होतोय, दॅट इज पहिलं इनिशियल टॅक्स बर्डन ज्याच्यावर पडतंय, तोच माणूस शेवटपर्यंत टॅक्स बर्डन सहन करेल किंवा फायनल टॅक्स बर्डन सहन करेल असं गरजेचं नसतं. इनडायरेक्ट टॅक्सेसच्या बाबतीत तर तसं होतच नाही. ओके. The incidence of tax involves the process of shifting from a person on whom the tax is imposed initially to the ultimate taxpayer who bears the money burden of the tax. Simply saying, तुमचं इन्सिडन्सच्या बाबतीत जेव्हा आपण म्हणतो, इन्सिडन्स म्हणजे शेवटचा पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट, दॅट इज फायनली जो त्याचं टॅक्सचं बर्डन बेअर करणारे तो माणूस किंवा ती फर्म, तर आपण असं म्हणू शकतो की इम्पॅक्ट पासून इन्सिडन्स पर्यंतचा जो प्रवास आहे, ती जर्नी आहे, जे शिफ्टिंग ऑफ मनी बर्डन आहे, त्याला आपण सिम्पली शिफ्टिंग ऑफ टॅक्स बर्डन असं म्हणतो. ओके. येत आहे तुमच्या लक्षात. आणि the process of transfer of tax is known as shifting of tax, while the settlement of burden on ultimate taxpayer is known as incidence of tax. So ही प्रोसिजर या माणसापासून त्या माणसापर्यंत टॅक्स बर्डन नेण्याची, याला शिफ्टिंग असं म्हटलं जातं. व्हेरॅज जो फायनली टॅक्स बर्डन पे करतो, जो टॅक्स बर्डन बेअर करतो, जो टॅक्स पेयर असतो, फायनल अल्टिमेट टॅक्स पेयर, त्या पॉइंट ऑफ कॉन्टॅक्टला इन्सिडन्स ऑफ टॅक्स असं म्हटलं जातं. फायनल पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट. सपोज द गव्हर्नमेंट इम्पोजेस एक्साइज ड्युटी ऑन अ टी. असं विचार करा, एक्झाम्पलमध्ये चहावरती एक्साइज ड्युटी गव्हर्नमेंटने टाकली, टॅक्स एक्साइज ड्युटीचा, तर टी कंपनी विच ब्लेंड्स अँड पॅक्स द टी हॅज टू पे टॅक्स टू द गव्हर्नमेंट इन द फर्स्ट इन्स्टन्स. दॅट इज इम्पॅक्ट ऑफ टॅक्स. सो जी कंपनी ते चहाच्या काय पानांपासून चहा पावडर बनवते, प्रोड्युसर आहे, आणि पॅक करते पिशव्यांमध्ये, मे बी पॅकेजेसमध्ये, सो ती कंपनी पहिल्यांदा गव्हर्नमेंटला टॅक्स पे करते. सो दॅट बिकम्स इम्पॅक्ट ऑफ टॅक्स. The tea manufacturer includes the tax in the price of tea and transfer it to wholesaler, who in turn transfer it to the retailer, and the retailer in turn transfer to ultimate consumer. ही प्रोसेस तर आपण ऑलरेडी बघितली आहे की प्रोड्युसर पासून कन्झ्युमर पर्यंत येतं तेव्हा. दिस प्रोसेस ऑफ ट्रान्सफरिंग टॅक्स इज नोन ॲज टॅक्स शिफ्टिंग. सो ही जी प्रोसेस आहे ट्रान्सफरिंग ऑफ टॅक्स, त्याला म्हणतात टॅक्स शिफ्टिंग. सो पहिलं बघितलं इम्पॅक्ट, नंतर बघितलं शिफ्टिंग किंवा टॅक्स शिफ्टिंग, आणि द इन्सिडन्स ऑफ टॅक्स इज ऑन द कन्झ्युमर हू अल्टिमेटली बेअर्स द मनी बर्डन ऑफ द टॅक्स. सो सिम्पली इन्सिडन्स ऑफ टॅक्स जो असतो तो कन्झ्युमरवर असतो, जो फायनली अल्टिमेट बर्डन टॅक्सचं काय म्हणू आपण त्याला, बेअर करतो तो. ओके. दॅट इज कॉल्ड इन्सिडन्स ऑफ टॅक्स. आता हे बघा, इन्सिडन्स ऑफ टॅक्स. The term incidence refers to the location of ultimate resting point of direct money burden of tax as such. It signifies the settlement of tax burden on the ultimate taxpayer. Incidence emerges when tax finally settles or comes to rest on the person who bears it.
सो इन्सिडन्स टॅक्सचा जो आहे तो आपल्याला सापडतो किंवा तो फायनली सेटलमेंटमध्ये दिसतो जेव्हा फायनल बर्डन टॅक्सचं पे केलं जातं किंवा बेअर केलं जातं टॅक्स पेअरकडून, ज्याला अल्टिमेट टॅक्स पेअर असं म्हटलं जातं. इट इज इन फॅक्ट द अल्टिमेट रिझल्ट ऑफ शिफ्टिंग, आणि म्हणून इन्सिडन्स ऑफ टॅक्सला आपण अल्टिमेट रिझल्ट ऑफ शिफ्टिंग असं म्हणू शकतो. दस द इम्पॅक्ट ऑफ टॅक्स इज द लिमिटेड Thus, the impact of tax is the limited stage in process of taxation. The shifting is the intermediate stage and the incidence is the final stage. So impact ही पहिली stage असते, right? So limited stage in the process of taxation. Shifting ही intermediate म्हणजे मधली stage आणि incidence ही final stage असते. According to Dalton, the burden of tax can be direct as well as indirect. सो हे जे बर्डन असतं डाल्टनच्या मते ते डायरेक्ट पण असू शकतं, इनडायरेक्ट पण असू शकतं. द इन्सिडन्स ऑफ टॅक्स इज इट्स डायरेक्ट मनी बर्डन. सो आपण असं म्हणू शकतो इन्सिडन्स म्हणजेच डायरेक्ट मनी बर्डन असतं. डायरेक्ट किती पैसे पे करायला लागले टॅक्सचे ते. द सॅक्रिफाईस ऑफ इकॉनॉमिक वेलफेअर इम्पोज्ड ऑन अ पर्सन ड्यू टू पेमेंट ऑफ टॅक्स इज द डायरेक्ट रिअल बर्डन ऑफ टॅक्स. जो तोटा झालाय टॅक्स पे केल्यामुळे त्या अल्टिमेट कन्झ्युमरला, त्याला डायरेक्ट रिअल बर्डन ऑफ टॅक्स असं म्हटलं जातं. द रिडक्शन इन द कन्झम्पशन ऑफ कमोडिटी कॉस्ड बाय इम्पोजिशन ऑफ टॅक्स इज द इनडायरेक्ट रिअल बर्डन ऑफ टॅक्स. सो कन्झ्युमरला ती कमोडिटी विकत घेतल्यामुळे किंवा कन्झ्युम केल्यामुळे जो टॅक्स इम्पोज झालाय त्याच्यावरती, त्याला इनडायरेक्ट रिअल बर्डन ऑफ टॅक्स असं म्हणतात. बघा, डायरेक्ट रिअल बर्डन म्हणजे पेमेंट ऑफ टॅक्स, जो तोटा झालाय त्याचा, इकॉनॉमिक वेलफेअर जे त्याचं कमी झालंय, ते म्हणजे डायरेक्ट रिअल बर्डन ऑफ टॅक्स आहे. वेरॅज दे ऍक्च्युली पे केलं गेलंय टॅक्स अमाऊंट, त्याला म्हणतात इनडायरेक्ट रिअल बर्डन ऑफ टॅक्स. Mrs. Ursula Hicks distinguished between formal and effective incidence. सो फॉर्मल आणि इफेक्टिव्ह इन्सिडन्स या दोन गोष्टीबद्दल हिक्स या मॅडमनी आपल्याला डिस्टिंग्विश म्हणजे डिफर करून सांगितलंय. द डायरेक्ट मनी बर्डन ऑफ द टॅक्स इज अ फॉर्मल इन्सिडन्स ऑफ टॅक्स अकॉर्डिंग टू मिसेस हिक्स. सो फॉर्मल इन्सिडन्स ऑफ टॅक्स काय असतं की जे डायरेक्ट मनी बर्डन पे करायला लागतंय, जो डायरेक्ट वेलफेअरचा लॉस झालाय, दॅट इज अ डायरेक्ट मनी बर्डन. The overall economic effect of tax on the economy as a whole are the effective incidents. Whereas overall इकॉनॉमीवर त्याचा कसा परिणाम होतोय टॅक्सचा, म्हणजे जे इनडायरेक्ट रिअल बर्डन ऑफ टॅक्स आहे ते इफेक्टिव्ह इन्सिडन्स असू शकतात. सो आपण दोन गोष्टी बघितल्या, फॉर्मल इन्सिडन्स आणि इफेक्टिव्ह इन्सिडन्स इकॉनॉमिस्ट हिक्स यांच्या मते. ओके, The above definitions has been adopted by the Taxation Inquiry Commission in India. So ज्या आपण आता डायरेक्ट मनी बर्डन, डायरेक्ट रिअल बर्डन, इन्सिडन्स ऑफ टॅक्स, इम्पॅक्ट ऑफ टॅक्स, शिफ्टिंग ऑफ टॅक्स या सगळ्याबद्दल बघितलं. या सगळ्या ज्या फॉर्मल डेफिनेशन्स आहेत त्या आपल्या टॅक्सेशन इन्क्वायरी कमिशन जे आपल्या देशातलं आहे त्याने अडॉप्ट केलेलं, म्हणजे त्यांचं काम या डेफिनेशन्स प्रमाणे चालतं. वाईल एक्झामिनिंग द प्रॉब्लेम ऑफ इन्सिडन्स ऑफ टॅक्सेशन, जेव्हा इन्सिडन्स बद्दल विचार केला जातो, काही प्रकारच्या केसेस असतात, तर त्याच्याबद्दल विचार करताना याच प्रकारच्या डेफिनेशन वापरल्या जातात. मला वाटतं आज आपण इथेच थांबूया आणि उद्या इथूनच सुरुवात करूया. ओके, सो लेट्स से बाय फॉर टुडे आणि आपण लवकर भेटूया. ओके, बाय, हॅव अ नाईस डे अहेड. टाटा.